उमरखेड तालुक्यात महिला बचत गटाचे काम प्रशंसनीय असून उमेदच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक महिला काम करत आहेत. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद कक्ष सर्व महाराष्ट्रात चालवला जातो. महिला सक्षमीकरण आणि सशक्तीकरण करण्यासाठी बचत गट महत्वाचा दुवा आहे. यामुळे काही बचत गटांनी श्रेया बायोटेक कंपनीकडून अर्थवेद बायो ऑर्गॅनिक खरेदी केले होते. ग्राम संघाने काय खरेदी करायचे आणि काय खरेदी करायचे नाही हा विषय वैयक्तिक ग्राम संघांचा आहे, परंतु काही लोकप्रतिनिधी यामध्ये ढवळाढवळ करत आहेत आणि आरोप करत असल्याने महिलांचे मनोबल खचत चालले आहे. या 2 वर्षामध्ये आमची 2% आम्हाला वर्षाला 2% आम्हाला व्याज द्यायचा. गोरगरीबाचा फायदा झाला, आमचा फायदा झाला. आज सावकार लोकांचा पाया पडायची पाळी नाही आहे ना सर. आज आमच्या इथं ग्रामसंघ निर्माण झाल्यामुळे आमच्या गावामध्ये 6 लाख रुपये शासनाचा निधी आलेला आहे. आम्ही आज 10 गटाला 60,000 रुपये एका एका समूहाला आम्ही वाटप केला सर. त्याच्यातून आम्ही 1% फक्त आमचा ग्रामसंघ व्याज घेतो सर. 1% व्याज त्याच्या म्हणजे संघामध्ये उमेद यामुळे तुमच्या महिलांचं सक्षमीकरण झालं सर. 1% व्याजानं कोणती बँक सुद्धा आम्हाला पैसा देत नाही. ती पैसा आम्हाला ग्रामसंघामार्फत आमच्या महिला गरीब महिलांना जातो सर. परंतु काही लोकप्रतिनिधींच्या असे याच्यामुळे वातावरणामुळे आम्हाला पैसे घ्यायला द्यायला व्यवहार करायला खूप अडचणी येत आहेत. घेतलेली बायो ऑर्गॅनिक कमी भावामध्ये असल्याचा आरोपही करत आहेत. परंतु या सर्व घडामोडींमध्ये तालुक्यात महिलांचे खच्चीकरण झाले असून बचत गटाच्या महिला या लोकप्रतिनिधींच्या कारभारांना कंटाळून गेल्या आहेत. गावात विरोधकांनी आमच्या ग्रामसंघाला खच्चीकरण करायचा प्रयत्न केला की बाया बायका यांना फसवायला आमच्या गावातल्या महिलांना 200 ची बॉटल 1,000 विकायले, व्हॉट्सअपवर टाकायले. गावातल्या लोकांना राजकीय लोकांना त्यात कारण भेटलं आम्हाला घराच्या बाहेर न निघू द्यायचं. आम्हाला सक्षम व्हायचं म्हणलं तर आम्हाला बायकांना घरात बसवायचं. त्या बाईंना आम्हाला फसवलं. आम्ही कुणाला बॉटल विकली नाही. त्या सरांनी आम्हाला काही जबरदस्ती केली नव्हती, काही नव्हती. आणि पैसे 60,000 रुपये दिले ते आमची आम्हाला कंपनी परत करतोय म्हणत होती. पण या लोकांना गावातल्या लोकांना जास्तच भेटला. पण नाही या बाया राहिले पुढे पळाले तर त्या आपलं ऐकणं झाल्या असं चालू आहे या गावातल्या लोकांचं. म्हणून आम्ही त्या दिवशी तिथं उमरखेडला आलो होतो. आम्ही सरांना व्हिडिओ काढून बोललो. पण आमच्या महिलांचं खच्चीकरण व्हायला लागलं याच्यामुळे बायकांना थोडंसं आता आम्हाला उद्या एखाद्या वस्तू आम्ही करून विकायची म्हटलं. आम्ही गप्प बसू खाद्याचा आम्ही आम्हाला लिकरीचा पैसे मिळाले 50,000 रुपये. आम्हाला पशु खाद्य तयार करायचं आहे. आम्ही विकायचं कसं मग? आमचं हे सगळं आता खच्चीकरण करून राहिले सगळे राजकीय लोक. काय करायचं आम्ही? बचत गटातील एकत्रितपणामुळे महिलांमध्ये उत्साह आहे. उद्योगधंदे उभारून महिला पैसे गोळा करून उदरनिर्वाह करत आहेत. बचत गटातील फिरते भांडवल यामुळे उद्योगधंदे वाढण्यास वाव असताना काही लोभी लोकप्रतिनिधी मात्र ढवळाढवळ करत असल्याने महिलांचं मनोबल खचत आहे. उमेद अभियानामुळे महिला सक्षम होत आहेत. सर्व योजनांची माहिती विचारत आहेत. त्यांना बऱ्याच गोष्टींची माहिती होत आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांच्या डोक्याला त्रास होत असल्याचेही दिसून येत आहे. त्या योजनेअंतर्गत आम्ही एकत्रित खरेदी करून बायो श्रेया अर्थवेद बायोची डेमोसाठी आम्हाला त्यांनी एक औषधीची बॉटल दिली होती. आमच्या म्हणजे ग्रामसंघाच्या अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, इतर बायांना वापरण्यासाठी त्यांनी औषधी दिली होती. तर त्या औषधीचा आम्ही आमच्या शेतामध्ये ऊसावर फवारणी केली असता त्या ऊसाचा एकदम असा चांगला रिझल्ट आला आम्हाला. खोडवा असताना मी आमच्या ऊसाची हाईट भरपूर वाढली होती. ज्या म्हणजे थोडा आमचा एक वळभर ऊस म्हणजे कमी पडलं होतं औषध फवारणीसाठी, तर त्या ऊसाची उंची आता पण कमीच आहे. या बाकीच्या ज्या औषधी आम्ही भरपूर प्रमाणात वापरलं होतं त्या याच्यामध्ये आम्हाला व्यवस्थित रिझल्ट आला. आणि आम्ही कसं ग्रामसंघात आता आपल्या ग्रामसंघाच्या काहीतरी उद्योग करून बाहेरचं सबलीकरण करण्यासाठी आम्ही एक निर्णय घेतला की चला आपण हे श्रेया अर्थवे म्हणजे औषधीची बाजारातली किंमत तर कोणालाच माहीत नसते. विक्री रेट जे सांगितला त्या हिशोबानं आम्ही औषधीची म्हणजे खरेदी करून आमच्या बाळाला द्यायची होती, वाटप करायची होती. पण आम्हाला हे असं पेपरमध्ये आल्यामुळं आम्ही काही बाळाला वाटप केलं नाही. पण आमच्या जी आम्ही शेतामध्ये जी हे औषधी वापरली त्याचा रिझल्ट आम्हाला एकदम चांगला आलेला आहे. औषधीच्या विषयी फसवेगिरी वगैरे काही झाली नाही. आमच्यावर कोण्याही अधिकाऱ्यानं किंवा यानं की तुम्हाला ही औषधी घ्यायच लागते, विक्री करायच लागते असा दबाव कुठल्याही प्रकारचा आणलेला नाही. परंतु यावरून उमरखेड तालुक्यातील महिला संभ्रमात पडल्या आहेत. हेही तितकंच खरं आहे. 10,000 जरी काम पडलं तरी आम्ही आमच्या समूहाच्या महिलांमधून सगळ्यांच्या सह्या घेऊन आम्ही 10,000 रुपये बँकेतून काढून आणू शकतो ना.
आता आम्हाला सावकारांनी जायचं काम होतं ना आज आज शेतकऱ्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे काय आहे की त्याच्यामुळे मग या बायकांना आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला आमचं सक्षमीकरण होऊ लागलं आता हे असं झाल्यामुळे आमच्या बायका तुमचा विचार करून राहिल्या ना. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियाना अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील उमेद या संस्थेकडून अनेक प्रकारचं महिलांना बचत गटाचं काम देण्यात आलं आहे. परंतु काही दिवसापूर्वी एका बायो कंपनीची औषधी विक्री करत असताना या महिलांना कुठेतरी लोकप्रतिनिधीच खटकलं असल्यामुळे उमरखेड तालुक्यामध्ये या महिलांचं खच्चीकरण होत असले दिसत आहे. महिलांना उद्योग आणण्यासाठी आणि आपल्या पतीच्या बराबरीनं फेकण्यासाठी महाराष्ट्र तसेच भारत सरकारने अनेक उपक्रम केले आहेत. कारण की महिला आजकाल घरीच बसून राहतात असं पहिल्या लोकांचं म्हणणं होतं. परंतु आजकालची परिस्थिती अशी आहे महिला आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा लागून काम करल्याचं दिसत आहे. परंतु उमरखेड तालुक्यामध्ये काही लोकप्रतिनिधी या महिलांचं खच्चीकरण करून त्यांना मागे होण्याचं काम करीत आहे. मी कॅमेरामॅन गजानन सोबत किरण पवार मी कुटुंब मराठी उमरखेड यवतमाळ. मानव चैतन्य को हिंसा से शांति की ओर ले जाने के लिए 9 से 15 अगस्त तक चलने वाला है वैश्विक ध्यान उत्सव एकम विश्व शांति उत्सव. विश्व शांति के लिए लाखों लोग एक साथ ध्यान करेंगे. शांतिपूर्ण चैतन्य और विश्व शांति में योगदान करने के लिए 7 दिनों के लिए हमारे साथ ऑनलाइन जुड़ें. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9121163894.